ताईसाठी गिफ्ट. दिल बघ आमची कशी झोपलेली आहे, दिसतंय का? गरमी चालू झाली ना इकडे. आणि इकडे आणलेलं आहे आम्ही ताईसाठी गिफ्ट. अर्ध खाऊन आणलेलं आहे तुला गिफ्ट. एक नाही मिठाई आहे ती. केक मिठाई मिक्स तुझ्या. दिल बघा केक मिठाई मिक्स म्हणून तुझ्यासाठी आणलंय. मस्त वाटतंय कलर एकदम. हा तर आता ब्लू व्हाईट सर्व कलर येते. याचं नाव काय? मी तर ब्लू बिस्ट मिठाई नाव ठेवलंय. ब्लू बिस्ट. मस्त नाव आहे. ते खाऊन कसली टेस्ट आली सांग जरा, कारण तुला रेसिपी तर माहित नाही. खोबरा. हा की डायरेक्ट केक सारखं उचल ना इथे खा बघूया. न खाणाऱ्यांना टेस्ट ओळखता येते का? हा ते खा. हा तेच घे, तेवढं घे. टेस्ट कशी एवढी सांग पहिली. मस्त आहे पण काय लागतं टेस्ट मध्ये? काय सांगणार? टोस्ट आहे. बरोबर, सांगितलं कारण त्या रसची ना एक वेगळी चव असते. बरोबर ना ताई? खाणाऱ्यांना माहिती असते ते. आणि वरती काय? खोबरा. खोबरा रस. आणि हे ब्लू वाला काय? रबडी. कशी ओव्हरऑल रेसिपी कशी आहे? भारी. भारी लागते ना, म्हणून तुझ्यासाठी आम्ही ठेवली स्पेशल. तर ही तुम्ही आता रेसिपी बघा. नमस्ते. आज मी गोड काहीतरी मिठाई बनवते, तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. आता बघा इथे मी 1 कप पाणी घेते. 1 कप पाणी घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर टाकायची आहे. आता इथे गॅस पेटवलाय. आता आपण पाणी आणि साखर टाकली आहे ना, त्याचा आपल्याला पातळसा पाक करून घ्यायचा आहे. आपण सतत आहे ना ढवळत राहायचा, साखर विरघळेपर्यंत आणि चांगला पाक गरम होईपर्यंत. आता इथे बघा साखर पूर्ण विरघळली आहे पाण्यामध्ये. आता आपल्याला याला ना 1 उकळी यायला द्यायची. आली उकळी. हा म्हणजे ते उकळी येते पण पाणी उकळलं नाही आहे. हा. म्हणजे आपण असे तार बनवत नाही बसायचे? नाही नाही, तार पाक नाही बनवायचा आहे, हम्म. पातळच आपल्याला ते बनवायचं आहे. साखर पाणी म्हणतात ना तसं. आता उकळी आली बघ अशी. असं पाणी उकळलं पाहिजे. आता बंद करायचं. हा आता गॅस बंद करते. आता इथे साखरेचा पाक आपला तयार झालेला आहे. आणि इथे आपण काय करायचं आहे, अर्धा लिटर बरोबर दूध घ्यायचं आहे. आणि हा दूध आहे ना थंड आहे, म्हणजे गरम नाही केलेला आहे, साधा दूध आहे. बरोबर अर्धा लिटर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव कप मैदा घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल काय मैदा कशाला, गव्हाचं पीठ घ्यायचं, पण ते गाढापणा येत नाही ना गव्हाच्या पिठाने. थिकनेस येते त्याला. हा म्हणून मैदा घ्यायचा. जर त्यांना एक्झॅक्ट मेजर पाहिजे असेल तर 2 कप दूध घ्या तुम्ही. हा 2 कप दूध घ्यायचं, पण अर्धा लिटर दूध घ्यायचं ना. हा पूर्ण घ्या, पूर्ण अर्धा लिटर. आता याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. बरोबर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. दुधात आपण 2 साहित्य टाकले. हा 2 साहित्य टाकले. आणि याचे गुटल्या मोडेपर्यंत आपण असं ढवळून घ्यायचं. लम्स नाही राहिले पाहिजे त्याच्यात. हा तू बरोबर बोलतो. नाही तू मराठीत बोलते, मी जरा इंग्लिश वर्ड, म्हणजे कोणाकोणाला तसं समजतं ना. चांगलं ढवळून घेतलंय. अजून पण आपल्याला ते लम्स नसायला पाहिजे ना, तर अजून आपल्याकडे आयडिया आहे. नाही तू कुठल्याच म्हण, मी लम्स म्हणतो. चालेल. हा मी कुठल्याच बोलते. आता मी कढई घेतली आहे. आता कढईमध्ये आहे ना हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुटल्या असतील तर. बरोबर. म्हणून गाळणी घ्यायची आणि गाळून घ्यायचं. सर्व घाललं ना आपण. हा सर्व. आणि ते चालणीच्या वरती जरा राहिलं तर आपण जरा ढवळून घ्यायचं. खाली असा गाल बसतो ना. गुटल्या तर नाहीच आहे, गुटल्या राहत नाही, पण आपलं एखादी गुटली राहिली तर म्हणून चाळून घ्यायचं. आणि समजा जर वरती काय राहिलं तर फेकून टाका. हा ते फेकून टाकायचं. कुठे काय राहिलंय.
आता इथे साखरेचा पाक आहे ना, आता झाकून ठेवायचा. पूर्ण पण थंड नाही व्हायला पाहिजे म्हणून झाकून ठेवायचा. आणि इथे आता कढईमध्ये आपलं दूध आणि मिश्रण केलेलं आहे ना, ते आता आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला ढवलत राहायचं आहे. गॅस बघा, एकदम कमी गॅसवर. कमी म्हणजे मीडियम. असं आहे का? कमी केला तर एकदमच कमी होतो. बरोबर. म्हणजे मीडियम गॅसवर ठेवा तुम्ही. हा, मीडियम गॅसवर ठेवायचा. असं मध्ये मध्ये किचन पण साफ करायचं. साफ करायचं म्हणजे आपल्याला चांगलं वाटतं. आता हे आपलं मीडियम गॅसवर आहे ना, सतत ढवळत राहायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे काय साहित्य टाकायचं आहे ते तुम्हाला दाखवते. हे 2 चमचे आपल्याला साखर घेतली. आता तुम्हाला 2 चमचे साखर कमी आहे. हे 2 चमचे साखर आहे ना, ती आपल्या या ग्रेव्हीसाठी बरोबर आहे. आणि आपण साखरेचा पाक बनवलाच आहे ना. आणि याच्यामध्ये आपल्याला ही दूध पावडर टाकायची आहे, पाव कप. आणि सतत ढवळत राहायचं आहे. हे जे सर्व दिसतंय ते सर्व मिक्स झालं पाहिजे ना. हा, हे सर्व मिश्रण मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. आता आपण या अशा चमच्याने ढवळत राहिला ना तर ते गुटल्या मोडत नाही. आणि ह्यांनी ना सतत गुटल्या मोडले बघ. आपल्याला असं किती वेळ ठेवलायचं? घट्ट होईपर्यंत. आपलं घट्ट व्हायला आलंय बघ. आता घट्ट झालं ना, मग हे आपण वापरायचं नाही. हे काढायचं आणि याने ढवलायचं. जसा गाढा झाला ना, एकदम घट्ट झालाय ना, तसा मी एकदम गॅस बारीक केलेला आहे. हे बघ. इथे टायमिंग विचारायला 2-3 मिनिटं लागली आम्हाला. घट्ट झालंय ना. हा, आता याच्यामध्ये मी बटर टाकते, 1 चमचा बटर. त्याचे साहित्य तर भारी भारी पडतात. हा, म्हणजे टेस्ट किती भारी येणार आहे. थोडासा टाकायचा, पाव चमचा जास्त होईल. आता हे आपलं थोडं मी 2-3 ड्रॉप आहे ना, हे ब्लू कलर टाकलाय म्हणजे कलर दिसण्यासाठी. आणि आपल्याला 2-3 ड्रॉप आहेत ना, हे कसलं आहे? व्हॅनिला एसेन्स. व्हॅनिला एसेन्स. हे आपलं मिश्रण बघा तयार झालंय. एकदम मस्त गाढा झालाय. तुम्ही इकडे कलर नाही टाकला तरी चालेल, मग तुमचं ते व्हाईट दिसेल पूर्ण. हा, व्हाईट दिसेल. आणि आपल्या कलर साठी तुम्ही थोडी हळद टाकली तरी पण चालेल. किंवा रेड टाकला तर रेड, ऑरेंज टाकला तर ऑरेंज. ऑरेंज कसं पण टाकू शकता. आता आपलं तयार झालंय. आता तुम्हाला दाखवते. आता मी ते स्पेशल घेते टोस्ट. हे बघ, टोस्ट घेते. आता इथे बघा मी काय करते. जे टोस्ट आहेत ना, एक तुम्हाला मी आता ब्रेडचे दाखवलेला आहे. शाही तुकडा ब्रेडचा, म्हणजे ब्रेड तळून दाखवले. बरोबर. आता हे आपल्याला तळायचं नाही. असे खाली आपले चहातून खातो ना टोस्ट, ते आपले घ्यायचे आहेत. जी जागा उरेल ते अशी ठेवायची ना. जागा होईल तसं करायचं. आता तुमच्याकडे चौकोनी डबा असेल ना, ट्रे वगैरे असतो ना चौकोनी, तो घेतला तरी पण चालेल. आता इथे बघा टोस्ट लावली आहे. आपल्या कसे झटपट रेसिपी. आणि त्याच्यावर आता हा आपला एकदम गार नाही झालाय, साखरेचा पाक केलेला आपला. टोस्ट वरच टाकायचा. त्याच्यावरती हे का? त्याच्यावरती हे तर आपलं ब्लू टोस्ट मिठाई झाली. हा, मिठाई पण कलर वाली असते ना. ऍक्च्युली हा प्रकार शाही तुकड्यासारखाच प्रकार आहे. हा, तसाच प्रकार असतो. फक्त आपण टोस्ट वापरले, ब्रेड न वापरता. आता आपली एक लेअर झाली आहे. पूर्ण आपण टोस्ट लपवून घेतले त्याच्यात. हा, त्याच्यावरती आता हा आपला खोबऱ्याचा पुडा, काय बोलतात, Desiccated. डेसिकेटेड कोकोनट, पातळ पातळ टाकायचा. म्हणजे एवढा बॅटर ठेवायचं की ह्याच्यावरती सुद्धा टाकायचं आपल्याला, आणि सेकंड लेअरवर सुद्धा टाकायचं आपल्याला. म्हणजे सर्व ह्याच्यावरतीच नका टाकू. अरे वा, छान वाटतं ते कॉम्बिनेशन, ब्लू वरती व्हाईट. त्याच्यावरती परत टोस्ट.
बरोबर झाले टोस्ट आपले. बरोबर झाले. असे जागा असेल तर तुकडे तुकडे करून जे टाकायचे. तुकडे असेल ते टाकायचे साईडला. हा ठेवायचे असे. अरे वा. इथे टाकते ना एक टोस्ट करून. झाले बरोबर. आता याच्यावरती आपला हे त्याच्यावरती परत शुगर सिरप ना. हा परत शुगर सिरप का टाकतो कारण ते आपलं टोस्ट जरा नरम झाले पाहिजे ना आणि गोड लागायला आणि गोड लागतील त्याच्यानी. या शुगर सिरपने त्याला शुगरी टेस्ट येणार आहे म्हणजे जरा गोडपणा येणार आहे. कारण आपलं ते जे ब्लू बॅटर आहे ब्लू जे ग्रेव्ही आहे तेवढी गोड नाही. आणि तुम्हाला पाहिजे तेवढं शुगर सिरप टाका राहिलं तर राहू द्या. राहिला तर आपण चहा बनवू शकतो त्याच्यामध्ये काय दुसरं टाकलेलं नाही आहे ना. तू हे टाक मी दिल दाखवते त्यांना. होय दिल बोलतो तू सारखी झोपलेली असते. दिल झोपलेले की दाखवू काय नाटक करते झोपलेलं. हे बघा कशी नाटक करते बघा. झोपली. अरे वा झोपायला टाइम नाही लागत आमच्या दिलला. लगेच 2 मिनिटात झोपते 2 सेकंदात झोपते. आता आपण ग्रेव्ही टाकली ना वरती सगळी की असं साखरेचा पाक आपला उरलेला असतो ना तो जर हाताने सारखा करायचा असा म्हणजे जरा ते सुद्धा गोड लागेल आपल्याला. गोड लागेल आणि ते आपलं ग्रेव्ही ती गोडच असते. आणि ते लेवल पण होईल ना प्लेन लेवल होईल. होते चांगली प्लेन होते बघा. दिसायला पण जरा छान गॅप असं ते फील होतात. हा आता आपण हाताने करतो ना ते हाताला चिपकते चिकट असतं ना ते. आता इथे बघा आपली मिठाई तयार झालेली आहे. आता आपण त्याला डेकोरेट करूया. पहिला त्याच्यावर खोबरा टाकूया. खोबऱ्याचा बुरा ना. खोबऱ्यात जाड बारीक असं म्हणजे जाड लेअर लावायचं असला तरी पण चालेल. छान दिसतो त्याच्यावरती. सर्व कॉर्नर पर्यंत पण लावा. किती छान दिसतंय ना. म्हणजे खाताना ह्याची सुद्धा चव येईल मी. त्याच्यावरती आता त्याच्यावरती काजू बदाम आणि त्याच्यावरती हे बिया कसले होत्या सनफ्लॉवर सीड्स. सनफ्लॉवर म्हणजे काही टाकू शकता तुम्ही सर्व करताना. पिस्ता सुद्धा टाकू शकता. पिस्ता टाकू शकता. आता ही आपली मिठाई तयार झालेली आहे. आता आपण याला 2 तास फ्रीज मध्ये ठेवूया. आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आणि आज सर्व आम्ही ह्याच्यात करणार आहे. मस्त ना. ब्लॅक दिसत नव्हती ती ह्याच्यावरती. हे आपल्या आता नवीन डिश मध्ये. हो चला मजा तर ह्याच्यात कापण्यामध्ये येते. चला कापू. येस थोडंसं साईडूनच काप. थोडंसंच काप. हा थोडासाच कापते. ट्रायंगल कापलं तरी चालेल. स्क्वेअरच काप. कापला. चला आता काढा. अरे वा बरोबर आलं ना. हे बघ. वा वा वा. बस तुला एक पीस. बस नवीन डिश करून नवीन डिश आपण आज नवीन डिश पण बनवलंय. नवीन डिश मध्ये पण घेतलं बघा. असं तसं कसं पण बघा. कलर पण बघा. दाखवा. वा पूर्ण आलंय चमच्यामध्ये पूर्ण. मस्त वाटत केक सारखं वाटतंय. केक सारखं वाटतोय ना. आणि टोस्ट पण चांगला नरम झालाय त्याच्यात. नरम पण नाही जास्त कडक पण नाही. एकदम आवडीने खालतो मी. खातच राहतोय. एवढा खरं आवडतंय. सांगतोय खूप म्हणजे खूप छान आहे. पाहुणे येणार असतील घरी कोण येणार असतील खास माणसं येणार असतील त्यांना नक्कीच बनवून द्या. एकदम मस्त झालाय. छान झालाय. असं तुम्ही पण बनवा. गोड कधी काय करायचं असेल ना तर असं पण तुम्ही गोड बनवू शकता.